श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमय भक्तांनो सकाळी उठल्यानंतर पहिली कृती तुमचं नशीब ठरवते तुम्ही आयुष्यामध्ये किती मोठी प्रगती करणार किती पैसा धंदौलत आणि संपत्ती कमावणार हे आपल्या रोजच्या दिनचर्येवर ठरते बरेच लोक सकाळी लवकर उठल्या बरोबर काय करता मोबाईल हाताळत बसतात सोशल मीडियावर आपला बहुमूल्य वेळ आणि दिवस वाया घालवता भक्तांनो सकाळी लवकर उठल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटे श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप श्रवण करून पहा जीवनात चमत्कार घडेल हे केवळ तुमच्या हातात आहे प्रेमळ भक्तांनो एक गूढ प्रश्न विचारतो तुम्ही सकाळी जागे होताच सर्वप्रथम काय करता अंथरुणात बराच वेळ पडून राहता का आणि काही वेळाने मोबाईल वर व्हिडिओ किंवा इतर गोष्टी स्क्रोल करत बसता का सकाळी लवकर उठण्याच्या गडबडीत प्रसन्न मन पुन्हा त्या स्क्रीन मध्ये बुडवून देता का त्यामुळे तुमच्या दिवसाची सुरुवात चांगली होत नाही नकारात्मक ऊर्जा आणि आळस तुम्हाला राहतो आणि म्हणूनच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर बरसत नाही तुम्ही इच्छित धनसंपत्ती कमवू शकत नाही जर तुमचे उत्तर हो असेल तर थांबा कारण हाच क्षण आहे परिवर्तनाचा हाच क्षण आहे दिव्य सकाळ घडवण्याचा आणि हाच क्षण आहे स्वामी समर्थांच्या कृपेने जीवन सुंदर बनवण्याचा भक्तांनो जगाच्या आंधळ्या धावपळीमध्ये अडकण्याआधी एक क्षण स्वतःसाठी थांबा आणि देवाचं नामस्मरण करा भक्तांनो आजपासून एक दिव्य सव्य लावा आणि पहा तुमचं संपूर्ण आयुष्य कसं बदलत सकाळ म्हणजे नवीन आरंभ सकाळ म्हणजे आशेची पहाट आणि सकाळ म्हणजे दिव्य स्पर्शाची सुरुवात त्या पहाटेच्या क्षणी जर तुमच्या ओठांवर श्रीस्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त यांचा हा मंत्र असेल तर तुमचं आयुष्य बदलू शकत मोबाईल स्क्रोल करणं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आणि अनुभवा एक अशा शक्तीचा स्पर्श ज्यामुळे तुमच्या दिवसाची सुरुवात केवळ चांगली नव्हे तर चमत्कारी प्रेरणादायी आणि सौम्यतेने भरलेली होईल हे मंत्र तुमच्यावर असलेल्या सर्व संकटांना दुहखांना दूर करणारे कर्जातून मुक्तता देणारे तुमचे संरक्षण करणारे तुमचे मार्गदर्शन करणारे असे मंत्र आहे ज्याच्या फक्त श्रवणाने किंवा उच्चाराने नशिबाची चाबी तुमच्या हातामध्ये येऊ शकते तुम्ही लवकरच लाखो आणि करोडो रुपयांचे मालक होऊ शकता त्यासाठी प्रिय भक्तांनो तुम्हाला आजचा हा मंत्र संपूर्ण एकशे आठ वेळा श्रवण करावा लागेल प्रिय भक्तांनो तुम्हाला कधी असे वाटते का का माझ्याच वाट्याला हे दुःख येत कितीही प्रयत्न केला तरी पैसा समाधान शांतता सगळं दूरच राहत जर तुम्हीही असेच अनुभवत असाल तर आजचा हा क्षण तुमच्या जीवनातील टर्निंग पॉइंट ठरू शकतो कारण आज आम्ही तुम्हाला एक असंदिव्य गुप्त आणि अद्भुत मंत्र देणार आहोत जो केवळ मंत्र नाही तर एक शक्ती प्रवाह आहे जीवनातील संकट हरवून टाकणारा नशिबाची कुलुपम उघडणारा आणि श्रीमंती समृद्धी आणि शांती तुमच्याकडे ओढून आणणारा स्वामींचा हा मंत्र म्हणजे आळशी भाग्य नाही तर जागृत नियती आहे हा मंत्र फक्त ऐका मोबाईल स्क्रोल करणं थांबवा डोळे मिटा आणि मनात फक्त एकच विचार ठेवा माझं जीवन बदलणार आहे कारण ह्या मंत्राचं ऐकणं म्हणजे स्वामी समर्थांच्या चरणी आत्मार्पण करण आणि जेव्हा तुम्ही त्यांच्या चरणी नतमस्तक होता तेव्हा ते फक्त संकट दूर करत नाही तर तुम्हाला हवी असलेली प्रत्येक गोष्ट दुप्पट तिप्पट अपार स्वरूपात देतात कधी काळी गरीब असलेले लोक हा मंत्र ऐकून उभे राहिले आयुष्यभर दुःख सहन केलेले लोक हा मंत्र ऐकून प्रसन्नता आणि समाधान अनुभवत आहे हा मंत्र म्हणजे तुमच्या आयुष्याच्या कुलूपाची चाबी आहे आणि म्हणूनच आजचा दिवस हीच वेळ हा क्षण तुमचं भविष्य घडवणारा ठरेल हा मंत्र विश्वाची ऊर्जा आहे तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडणारी किल्ली आहे आणि तुमचं आयुष्य सोन्यासारखं उजळवणारी किरण आहे आता फक्त प्रश्न एकच आहे तुम्ही हा मंत्र ऐकण्यासाठी तयार आहात का कारण तुम्ही हा मंत्र ऐकता क्षणी स्वामींनी तुमचे जीवन नव्याने घडवायला सुरुवात केली असेल भक्तांनो जर आज तुम्हाला खरंच वाटत असेल की तुमच्या जीवनात आता सुख शांती आणि समृद्धी यावी तर मग थांबू नका हा क्षण तुमच्यासाठी स्वामी समर्थांनी पाठवलेला आहे म्हणूनच आता लगेच या व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि स्वतःला मनातच सांगा माझं आयुष्य बदलणार आहे स्वामी समर्थ माऊलींच्या कृपेने आज आपण केवळ मंत्र सांगत नाही तर साक्षात चमत्कार तुमच्या हृदयात उतरवतोय स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः दिलेला एक गुप्त दिव्य आणि प्रभावी मंत्र ऐकणार आहोत जो मनापासून ऐकला तर प्रत्येक कामात यश घरात समाधान आणि मनात परमशांती घेऊन येतो हा मंत्र म्हणजे शब्दांचा जाळ नाही तर तो आहे स्वामींच्या कृपेचा प्रतीक तो आहे विश्वविवेकाचा स्पर्श आणि तो आहे आशा हरवलेल्या आत्म्याला पुन्हा करणारा आधार स्वामी मनापासून एकदाच मला हाक मार मी तुमच्या जीवनातील खोल प्रकाश दारिद्र्य तुमची दुःख तुमच्या अडचणी हळूहळू नाहीशा होतील आणि त्यांच्या जागी शांती समृद्धी आणि आनंद स्थिर होई हा मंत्र ऐका पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने शांत चित्ताने स्वामी समर्थ यांचा मंत्र म्हणजे केवळ जप न तर आत्मा आणि परमात्म्याचा मिलन आहे आणि एकदा का हा मंत्र हृदयातून स्पर्श झाला तर जीवनात जे ते मिळेल आणि जे अपेक्षित नाही तेही तुमच्या पायाशी लोळण घेत येईल भक्तांनो हा मंत्र केवळ संपत्ती देणारा नाही तो आहे सुख शांती आणि आशीर्वादांची अखंड गंगा स्वामी समर्थ महाराज यांची कृपा जेव्हा तुमच्यावर होते तेव्हा असं काही घडत ज्यावर स्वतः तुमचाच विश्वास बसणार नाही जिथे अंधार असतो तिथे प्रकाश निर्माण होतो जिथे अपयश तिथे यश नांदायला आणि जिथे तिथे परम आनंदाचा उगम होतो फक्त पंधरा मिनिट द्या या मंत्राला फक्त पंधरा मिनिट आणि बघा कसम तुमच्या आयुष्यात पैशाचा पाऊस पडतो कोट्यवधींचे स्वप्न साकार होतात आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात हा काही सामान्य मंत्र नाही हा मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आहे जीवन बदलणारा नशीब उघडणारा संकट दूर करणारा हो पण एक अट आहे हा मंत्र संपूर्ण ऐकावा लागेल तुमचं मन शरीर आत्मा सगळं त्यात सामावल पाहिजे कारण त्या मंत्राचा चमत्कार तेव्हाच पाहायला मिळतो भक्तांनो तुम्ही कधी विचार केला आहे का तुम्ही इतके मेहनत करता तरी पैसा का टिकत नाही कधीच घरात समाधान का राहत नाही कारण एकच आहे सकारात्मक ऊर्जेचा अडथळा तुमच्या घरात आयुष्यात मनात पैशाची सकारात्मक ऊर्जा थांबलेली आहे पण भक्तांनो आता काळजी नको कारण आज जो मंत्र तुम्ही ऐकणार आहात तो थेट ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांशी संबंधित आहे या मंत्राचा जप दररोज ऐकला तर तुमच्या घरातील नकारात्मकतेचा नाश होईल दारिद्र्याची राख होईल आणि पैशाचा समाधानाचा समृद्धीचा पाऊस पडेल पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा हा मंत्र अर्धवट सोडू नका हा मंत्र नुसता आवाज नाही ती एक दिव्य शक्ती आहे ती शक्ती जी तुमचं नशीब बदलू शकते तुमचं जीवन सुवर्णमय करू शकते म्हणून भक्तांनो आजपासून सकाळी लवकर उठा हा मंत्र ऐका आणि अनुभव घ्या भक्तांनो तुम्ही जर खरंच मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने हा मंत्र ऐकला तर त्याचा परिणाम तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल होय स्वतःला विचारून बघा तुम्हाला ख्रंच श्रीमंत व्हायचा आहे का तुमच्या कोट्यवधींच्या स्वप्नांना सत्यात उतरवायचं आहे का जर उत्तर हो असेल तर मग थांबू नका आजपासून आत्ताच या क्षणापासून हा मंत्र ऐकण्याची सुरुवात करा फक्त काही दिवसातच तुम्हाला जाणवेल्या मंत्राच्या शक्तीचा जिवंत चमत्कार तुमच्या मनातली चिंता शांत होईल आणि तुमच्या जीवनात शांती समृद्धी आणि अनंत धनाचा वर्षाव होईल भक्तांनो जर अजूनही तुम्ही हा व्हिडिओ लाईक केलेला नसेल तर आताच करा आणि स्वामींच्या चमत्कारी ऊर्जेला तुमच्या आयुष्यात यायचं आमंत्रण द्या आणि हो जर तुम्हाला वाटत असेल की आता पैशाचा पाऊस माझ्या आयुष्यात कधीच थांबू नये तर मग लगेच चॅनेल सबस्क्राईब करा कारण हे केवळ व्हिडिओ नाही हे आहेत स्वामी समर्थांच्या कृपेचे दरवाजे चला भक्तांनो आता विलंब नको डोळे बंद करा मन शांत करा आणि या मंत्राच्या दिव्य ऊर्जेला तुमच्या जीवनात ओसंडून वाहू द्या ओम स्वामी दिगंबराय नम धन देही मम स्वाहा ओम स्वामी दिगंबराय नम धनदेहि मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः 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 धनदे मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेहि मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेहि मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेहि मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेही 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 मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेहि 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 मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेही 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 मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेहि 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 मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेही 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 मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेहि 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 मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेही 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 मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेहि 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 मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेही मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेही मम स्वाहा ॐ स्वामी दिगम्बराय नमः धनदेही मम स्वाहा